नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. पूर कमी जालो पण दुःखाचो डोंगर कायम. जोडा तालुक्यात पूर कमी जालो पण समस्याचो महापूर अजूनही कायम असा. शेतातले उदक कमी झाले पण शेतकऱ्याले डोळ्यातले उदक कमी झाले ना. घरातले उदक कमी झाले पण त्या घरात भरिल्या उदकापासून सामान्य मनुष्य अजून सावरेल ना. तालुक्यातल्या पुरामुळे निर्माण झालेल्या स्थितीचं व आढावं. गेल्या 50 वर्षाक पहिलेच वेळा जोडा तालुक्यात पुराचे संकट येले. शेता, बागायत, घरा, रस्ते आणि ब्रिज विभागाचे प्रचंड नुकसान झाले. काळी नदीची उपनद्यान धोक्याची पातळी ओलांडल्यान शेता, बागायताचे प्रचंड नुकसान झाले. पुराचे उदक तब्बल 2-3 दिवस साचून आशिल्ल्यान भात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तालुक्यातल्या सगळ्याच पंचायत क्षेत्रात भात शेताक जब्बर फटका बसलो. सुमार 50% भाता शेत संपूर्ण उद्ध्वस्त झाले असा. भात लावणी केलेल्या शेतात मोठ्या प्रमाणात माती साचिल्ल्यान त्यात मातीत भात रोपे पुरची पडले. काही जाग्यार शेतातली मातीच वाहून गेला तर काही जाग्यार भात लावणीसाठी काढलेल्या भाताचे रोपे वाहून गेलात. भात पिकाबरोबर भात शेता जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असा. सुपारी बागायतीचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असा. रामनगर, जगलबेट, शिंगडगाव भागातले ऊस शेत जमीनदोस्त झाले असा. पूल रस्त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान. रामनगर गोवा मार्गावेल्या अस्तोली, देलकट्टी आणि रामनगर बेळगाव मार्गावेल्या लोंढा पुलाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असा. अस्तोली यांच्या जुन्या पुलावेल्यान उदक गेल्ल्यान या पुलाच्या स्ट्रक्चराक धोका निर्माण झाले असा. तसेच बाजून बांधती आशिल्ल्या नवीन पुलाचे काम अर्धवट असा. रामनगर लागी लोंढा हे ब्रिटिशकालीन पूल असा. या पुलाच्या बाजून रस्त्याक भगदर पडील असतात. त्याक लागून हो रस्तो वाहतुकीसाठी बंद दवरिल्लो असा. तसेच हे पूल खूप जुने आशिल्ल्यान त्याचे स्ट्रक्चर तपासची गरज निर्माण झाली असा. या पुलाच्या बाजून बांधती आशिल्ले नवीन पुलाचे काम अर्धवट असा. त्याक लागून या मार्गावेली वाहतूक, रस्तो, पूल दुरुस्ती जाता म्हटल्यान बंद उरतली. अचूक ग्रामपंचायत क्षेत्रात या पुरान जब्बर फटका बसलो. कोरोनाच्या संकटात कसे बसे संसार करच्या सामान्य मनशाले या पुरान कंबरच मोडील असा. पांढरी नहीन रुद्रावतार धारण केल्यान अचूक ग्रामपंचायत क्षेत्रात चांदवाडी हांच्या 15 घरात उदक गेले. नानेमाळ हांच्या 2 दुकानात उदक गेले तर कामरा हांचे एक घर जमीनदोस्त झाले असा. अखेती पंचायत क्षेत्रातल्या जळकट्टी हांच्या 2 घरात आणि मंदिरात उदक घुसले आणि घरात असलेले धान्य खराब झाले. तसेच घराचे बिन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जोडा तालुक्यातल्या नंदीगट्टा ग्रामपंचायतीच्या कानेरीतल्या केपीसी अधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळे नरसिंह भट्टा हांगेले कुटुंब आपले घर, बागायत, पाळीव प्राणी व पशुधन गमवून बसले. कानेरी नई लागी तेमी आपले बागात रोवताले. भात, नारळ, केळी, सुपारी, मिरी अशी ह्या पिकाची लागवड आणि गुरेढोरे बाळगून तेमी थिंगार रोवताले. मात्र येयल्या पुरातल्यान तेमगेले घरासहित संसार वाहून गेलो. तेमका तहसीलदार संजय कांबळे हेमी नुकसान भरपाई दितले म्हण आश्वासन दिला.
तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असा. रामनगर गोवा मार्गावेले अस्तोली ब्रिज हे पुराय प्रमाणात कमकुवत झाले असा. ताका लागून या ब्रिजावेल्यान वाहन सोडच्याक जावचे ना अशे जोडा तालुका प्रशासनान स्पष्ट केल्यानंतर वाहन अडकून पडिल्ली परत वापस वचू लागलात. जोडा तालुक्याचे तहसीलदार संजय कांबळे, जोडा सीपीआय, रामनगर पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक, राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी, रामनगर ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व लोकप्रतिनिधी हेमी अस्तोली पुलाची पाहणी केली. त्यांना हा ब्रिज अवजड वाहनाच्या वाहतुकीसाठी सुरक्षित ना म्हण अधिकाऱ्यांनी सांगले. रामनगर गोवा राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद केल्यान जोडा तालुक्यातल्या 25 गावाक आणि खानापूर तालुक्यातल्या 3 गावाक फटका बसला असा. या गावातली वाहतुकीची सगळी सुविधा बंद झाली असतात. पावसा लागून अस्तोली ब्रिज धोकादायक झालो असा. तसेच अनमोल पर्यंत अनेक जाग्यार रस्त्यावर मोठे खड्डे पडिले असून या खड्ड्यात वाहन अडकून पडतात. त्याचो परिणाम म्हण हो मार्ग वाहतुकीसाठी बंद केला असा. हो मार्ग बंद झाल्यान अखेती पंचायत क्षेत्रातली 11 गावा, केसलरग पंचायत क्षेत्रातली 2 गावा, बाजार कोनांग ग्रामपंचायत क्षेत्रातली 9 गावा, असू ग्रामपंचायत क्षेत्रातली 2 गावा आणि रामनगर पंचायत क्षेत्रातली 1 गावाक फटका बसला असा. ह्या 28 गावाक बाजारासाठी रामनगर हिंगा येवचे पडटा आणि हांचे विद्यार्थी शिक्षणासाठी रामनगर हिंग येतात. जाल्यार रस्ते नाशिल्ल्यान बस व वाहतुकीची इतर साधन सुविधा उपलब्ध ना. ताका लागून स्थानिक नागरिकांबरोबर विद्यार्थ्याले प्रचंड प्रमाणात हाल जाती असतात. असू ग्रामपंचायत क्षेत्रातले चांदवाडी आणि दुर्घट्टी या गावात पांढरी न्हंयक ओलांडून उच पडटा. पांढरी न्हंय वयलो नवीन ब्रिज अर्धवट अवस्थेत असा. ताका लागून रामनगर किंवा जोडा हिंगा वचसाठी हांची नागरिकांक केसलरग अनमोड हिंच्यान रामनगराक येवचे पडटा. मात्र हो मार्ग वाहतुकीसाठी बंद आशिल्ल्यान तेंचेर दोन्ही बाजून संकट येयला असा.